नमस्कार, माझं किचनमध्ये मी राणी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आज आपण पाहणार आहोत रवा इडली। नॉर्मली आपण तांदूळ आणि उडदाची डाळ वापरून इडली बनवतो, पण त्याची प्रोसेस खूप लेंदी असते। तसेच थंडीच्या दिवसात हे पीठ लवकर आंबतही नाही, म्हणून मी तुम्हाला आज अगदी झटपट आणि फटाफट होणारी रवा इडली दाखवणार आहे। ही खूपच सॉफ्ट बनते आणि चवीलाही छान लागते। त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी दही, चवीनुसार मीठ आणि इनो। सुरुवातीला आपण एका बाउलमध्ये हा बारीक रवा काढून घेऊया। हा रवा भाजून घ्यायची गरज नाहीये। यामध्ये अर्धी वाटी दही घालूया। हे दही मी फ्रेश दही घेतलेला आहे, त्यामुळे हे जास्त आंबट नाहीये चवीला। दही जास्त आंबट असेल तर या इडलीची चव थोडीशी बदलू शकते, त्यासाठी शक्यतो फ्रेश दह्याचाच वापर करा। आता हे आपण मिक्स करूया। आता यामध्ये दही छान ॲब्झॉर्ब झालेलं आहे। आता यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालूया। हे मिश्रण थोडंसं अजून दाटसर आहे, त्यासाठी आणखी थोडंसं पाणी ॲड करूया। अंदाजे यामध्ये आपल्याला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे। हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। हे मिश्रण आपल्याला कमीत कमी 15 मिनिटे साईडला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून यातील रवा छान फुलेल। 15 मिनिटे झालेली आहेत। आपला रवा छान फुललेला आहे। यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया। मीठ आपण मिक्स करून घेऊया। यामध्ये सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा इनो घालत आहे। इथे मी हे रेग्युलर इनो वापरलेला आहे। यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्सही अवेलेबल आहेत, पण आपल्याला ते नाही वापरायचे। हे रेग्युलर इनो आपल्याला इथे वापरायचं आहे। इथे मी अर्धा चमचा इनो टाकलेला आहे। हे ॲक्टिवेट होण्यासाठी याच्यावरती चमचावर पाणी आपण घालूया आणि याला लगेच फेटून घेऊया। आता याच्यामध्ये छान एअर बबल्स तयार झालेले आहेत। आता आपण इडल्या करायला घेऊया। इथे मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। या इडलीच्या भांड्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून याला इडल्या चिकटणार नाहीत। यामध्ये आता आपण हे बॅटर घालूया। हे मिश्रण आपल्याला यामध्ये पूर्णपणे भरायचं नाहीये, कारण इडली शिजल्यानंतर फुलून वर येते, त्यामुळे यामध्ये थोडीशी जागा सोडायची आहे। इथे पाण्याला उकळी आलेली आहे। यामध्ये मी आता हे इडली पात्र ठेवते। हे भांडं आता ठेवूया आपण। हे ठेवताना आपण पहिल्या प्लेटची जाळी दुसऱ्या इडलीवर येईल अशा प्रकारे हे भांडं आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातील वाफ त्या इडलीला लागून इडल्या लवकर रेडी होतील। आता हे आपण झाकून ठेवूया। गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे। आता या इडल्या शिजायला आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनिटं लागणार आहे। तर आता आपण या 10 ते 15 मिनिटं शिजवून घेऊया। 15 मिनिटे झालेली आहेत। आता आपण बघूया इडल्या झाल्यात की नाही। आता आपण या काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया। या आता आपण चाकूच्या साहाय्याने काढून घेऊया।
तुम्ही पाहू शकता या किती इझिली निघालेल्या आहेत। याला खाली तेलाचा हात दिल्यामुळे या चिटकत नाहीत। मी तुम्हाला दाखवते या किती सॉफ्ट झालेले आहेत। या फारच सॉफ्ट झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता। तर अशा प्रकारे झटपट बनणारी आपली रवा इडली रेडी आहे। याला मी खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करते। ही फारच सॉफ्ट आणि चवीलाही तितकीच टेस्टी लागते। सो तुम्ही जरूर ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल। ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।